विद्यार्थी मित्रांनो, टेन्सचे 3 प्रकार आहेत: प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. आणि या प्रत्येक प्रकाराचे 4 उपप्रकार आहेत: सिंपल टेन्स, कंटिन्युअस टेन्स, परफेक्ट टेन्स आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. यापूर्वीच्या 2 व्हिडिओजमध्ये आपण सिंपल टेन्स आणि कंटिन्युअस टेन्स बघितला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला परफेक्ट टेन्स बघायचा आहे. चला तर सुरू करूया. इझी लर्निंग कॉन्सेप्ट्स या चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपणा सर्वांचे स्वागत करतो. सुरू करूया प्रेझेंट परफेक्ट टेन्सपासून. प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. वर्तमान काळात क्रिया पूर्ण झालेली आहे असे दर्शवण्यासाठी प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरतात. उदाहरणार्थ, मी लिहिले आहे, आय हॅव रिटन. मी लिहिले आहे म्हणजे लिहिण्याची क्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि केव्हा पूर्ण झाली? तर ती आता म्हणजे वर्तमान काळात ती क्रिया पूर्ण झालेली आहे. ही आकृती बघा. ह्या आकृतीमध्ये खालील रेड कलरची जी लाईन आहे ती लाईन म्हणजे टाईम लाईन आहे. आणि ह्या आकृतीमध्ये मधोमध उभी ग्रीन कलरची जी लाईन आहे ती लाईन म्हणजे प्रेझेंट टेन्स दर्शविते, आत्ताचा काळ दर्शविते. समजा आत्ता 10 वाजले आणि ह्या ग्रीन कलरच्या लेफ्ट साईडला जो ब्लॅक कलरचा भाग आपल्याला दिसतो तो भाग म्हणजे पास्ट. आणि ह्या ग्रीन लाईनच्या राईट हँडला जो येलो कलरचा भाग आपल्याला दिसतो तो भाग म्हणजे फ्युचर. आता बघा, प्रेझेंट म्हणजे आत्ताची वेळ, आत्ताचा काळ. वर्तमान काळ म्हणजे आत्ताचा काळ, सध्याचा काळ. ही ग्रीन कलरची लाईन आत्ताचा काळ दर्शविते म्हणजे सध्याचा काळ ती दर्शविते. आणि आताच्या अगोदरचा जो काळ असेल तो काळ होऊ शकते काही सेकंद अगोदरचा काळ असेल, काही मिनिटे अगोदरचा काळ असेल, काही तास, काही दिवस, काही आठवडे किंवा काही वर्ष, काही महिने अगोदरचा जो काळ असेल, हा सर्व काळ म्हणजे पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ. आणि आतापासून पुढचा जो काळ आहे, आतापासून पुढचा जो काळ आहे तो काळ म्हणजे फ्युचर टेन्स. म्हणजे आतापासून काही सेकंद पुढचा, काही मिनिटे पुढचा, काही तास पुढचा काळ असो किंवा काही दिवस, काही आठवडे, काही महिने किंवा काही वर्ष पुढचा काळ असो, हा सर्व काळ फ्युचर टेन्समध्ये गणला जातो. ह्या आकृतीमध्ये वरच्या बाजूला जी आडवी व्हाईट कलरची लाईन आपल्याला जी दिसते ही लाईन म्हणजे क्रियादर्शक लाईन म्हणजेच लाईन ऑफ ॲक्शन आहे. आणि ह्या लाईनवर ह्या ज्या 2 आपल्याला फुल्या दिसतात ह्या फुल्या क्रियेची वेळ दर्शवतात. यातली एक फुली ही ग्रीन कलरवर आपल्याला दिसते, ग्रीन कलरच्या लाईनवर आपल्याला दिसते म्हणजे आत्ता क्रिया झाली असं ते दर्शवते. म्हणजेच आता क्रिया पूर्ण झाली, म्हणजेच भूतकाळात सुरू झालेली क्रिया आता पूर्ण झालेली आहे असे दर्शवण्याकरिता प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरतात. उदाहरणार्थ, मी लिहिले आहे म्हणजे लिहिले आहे म्हणजे माझी लिहिण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. परंतु ही पूर्ण झालेली क्रिया ही भूतकाळात म्हणजे पास्टमध्ये सुरू झाली होती. म्हणजेच पास्टमध्ये सुरू झालेली जी क्रिया आहे ती प्रेझेंटमध्ये पूर्ण झालेली आहे, ती क्रिया संपलेली आहे असे यावरून आपल्याला समजते. प्रेझेंट परफेक्ट टेन्समधील वाक्यांची रचना पुढीलप्रमाणे असते. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, सब्जेक्ट प्लस हॅव किंवा हॅज प्लस V3. V3 म्हणजे व्हर्बचा तिसरा फॉर्म आणि प्लस ऑब्जेक्ट. इथे हॅव किंवा हॅज असं म्हटलेलं आहे. कुठे हॅव वापरायचा आणि कुठे हॅज वापरायचं हे पुढे बघूया. प्रेझेंट परफेक्ट टेन्सची काही उदाहरणे बघूयात. साधे स्टेटमेंट, निगेटिव्ह स्टेटमेंट, क्वेश्चन आणि निगेटिव्ह क्वेश्चन असे सर्व प्रकारची उदाहरणे बघूयात. मी लिहिले आहे, आय हॅव रिटन. इथे पहा, आय म्हणजे हा कर्ता आहे, मी म्हणजे कर्ता, पुढे हॅव वापरलं आहे आणि
रिटन म्हणजे राईटचा थर्ड फॉर्म, राईट या व्हर्बचा थर्ड फॉर्म रिटन. मी लिहिलेले नाही, आय हॅव नॉट रिटन. मी लिहिले आहे का, हॅव आय रिटन. मी लिहिलेले नाही का, हॅव आय नॉट रिटन. महत्त्वाची बाब अशी की नॉट हा शब्द 3 नंबरला यामध्ये नेहमी येतो. इथे बघा, हॅव आय नॉट रिटन, हॅव 1 नंबर, आय 2 नंबर आणि नॉट हा शब्द 3 नंबरला आलेला आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्सच्या मराठीतील वाक्यांच्या शेवटी ले आहे, ली आहे, ल आहे असे शब्द येतात. हीच उदाहरणे सब्जेक्ट बदलून म्हणजे कर्ता बदलून बघूया. त्याने लिहिले आहे, ही हॅज रिटन. आता ज्यावेळी मी लिहिले आहे असं वाक्य होतं त्यावेळेस आपण काय बोललो होतो, आय हॅव रिटन. आणि इथे हॅज वापरलं, ही हॅज रिटन. काय कारण असेल, कारण ही म्हणजे तो, आणि तो हा जो कर्ता आहे हा थर्ड पर्सन सिंग्युलर आहे. जसं सिम्पल टेन्समध्ये, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण बघितलं होतं. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये थर्ड पर्सन सिंग्युलर जर सब्जेक्ट असेल तर त्याला तिथे व्हर्बला यस लागते. त्याप्रमाणेच प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये कर्ता म्हणजे सब्जेक्ट हा थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर तिथे हॅवच्या ऐवजी हॅज वापरतात. त्याने लिहिलेले नाही, ही हॅज नॉट रिटन. त्याने लिहिले आहे का, हॅज ही रिटन. त्याने लिहिलेले नाही का, हॅज ही नॉट रिटन. इथे बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे नॉट हा शब्द 3ऱ्या नंबरला आला. पुढचं उदाहरण बघूया. विद्यार्थ्यांनी लिहिले आहे, स्टुडंट्स हॅव रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिलेले नाही, स्टुडंट्स हॅव नॉट रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले आहे का, हॅव स्टुडंट्स रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिलेले नाही का, हॅव स्टुडंट्स नॉट रिटन. पुढे बघूया पास्ट परफेक्ट टेन्स. पास्ट परफेक्ट टेन्स या नावावरून आपल्याला बरंच काही समजते. पास्ट म्हणजे भूतकाळ म्हणजे पास्ट टेन्स, परफेक्ट म्हणजे पूर्ण, आणि टेन्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे काळ. तर पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. भूतकाळात क्रिया झालेली होती. एखादी क्रिया भूतकाळात पूर्ण झालेली होती असे दर्शविण्यासाठी पास्ट परफेक्ट टेन्स वापरतात. फॉर एक्झाम्पल, मी लिहिले होते. मी लिहिले होते म्हणजे लिहिण्याची क्रिया भूतकाळातच पूर्ण झालेली होती. आय हॅड रिटन म्हणजे मी लिहिले होते. ह्या आकृतीमध्ये ग्रीन कलरची रेषा आपल्याला माहीत आहे, ही रेषा म्हणजे प्रेझेंट टेन्स दर्शविते. आणि या रेषेच्या लेफ्ट हँडचा जो सर्व ब्लॅक कलरचा आपल्याला भाग दिसतोय, हा सर्व ब्लॅक कलरचा भाग म्हणजे पास्ट टेन्स. या काळ्या भागामध्ये आपल्याला व्हाईट कलरची आडवी रेषा जी दिसते ती रेषा म्हणजे लाईन ऑफ ॲक्शन आहे, म्हणजे क्रियादर्शक रेषा आहे. आणि या क्रियादर्शक रेषेवर जी फुली आपल्याला दिसते ते फुली आपल्याला क्रियेची वेळ दर्शविते, म्हणजे पास्टमध्ये क्रिया झाली होती. म्हणजे क्रिया पास्टमध्ये सुरू होऊन पास्टमध्ये संपली होती, म्हणजे पास्टमध्ये भूतकाळात ती क्रिया पूर्ण झाली होती. भूतकाळात क्रिया पूर्ण झाली होती असे दर्शवण्याकरिता पास्ट परफेक्ट टेन्स वापरतात. फॉर एक्झाम्पल, मी लिहिले होते म्हणजे आता लिहिले का नाही, परंतु लिहिले होते याचा अर्थ असा की मी पास्टमध्ये म्हणजेच भूतकाळात लिहिले होते. लिहिण्याची क्रिया ही भूतकाळातच पूर्ण झाली होती. पास्ट परफेक्ट टेन्सच्या वाक्यांची रचना पुढील प्रमाणे आहे. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, सब्जेक्ट प्लस हॅड प्लस V3 म्हणजे व्हर्बचे 3रे रूप प्लस ऑब्जेक्ट. इथे महत्त्वाची लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये बघितलं होतं सब्जेक्ट प्लस हॅव हॅज. तर इथे कर्ता म्हणजे सब्जेक्ट हा कोणताही असला, म्हणजे थर्ड पर्सन सिंग्युलर असो,
का आणखी कुठलाही करता असो, इथे फक्त हॅडच लागते. हॅव किंवा हॅज लागत नाही, तर इथे हॅड लागते, कारण हॅड हे हॅवचं भूतकाळी रूप आहे. पास्ट परफेक्ट टेन्समधील उदाहरणे बघूया. मी लिहिले होते म्हणजे लिहिण्याची क्रिया भूतकाळात पूर्ण झाली होती. आय हॅड रिटन. मी लिहिले नव्हते. आय हॅड नॉट रिटन. मी लिहिले होते का? हॅड आय रिटन. मी लिहिले नव्हते का? हॅड आय नॉट रिटन. पास्ट परफेक्ट टेन्सच्या मराठीतील वाक्यांच्या शेवटी ले होते, ली होती, ल होते असे शब्द येतात. त्याने लिहिले होते. ही हॅड रिटन. त्याने लिहिले नव्हते. ही हॅड नॉट रिटन. त्याने लिहिले होते का? हॅड ही रिटन. त्याने लिहिलेले नव्हते का? हॅड ही नॉट रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले होते. स्टुडंट्स हॅड रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले नव्हते. स्टुडंट्स हॅड नॉट रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले होते का? हॅड स्टुडंट्स रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले नव्हते का? हॅड स्टुडंट्स नॉट रिटन. पुढे बघूया. फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळात क्रिया पूर्ण झालेली असेल. भविष्यकाळात एखाद्या निश्चित वेळी क्रिया पूर्ण झालेली असेल असे दर्शवण्यासाठी फ्युचर परफेक्ट टेन्स वापरतात. फ्युचर परफेक्ट टेन्स हा आकृतीच्या माध्यमातून समजून घेऊया. या आकृतीमध्ये उभी ग्रीन कलरची जी रेषा आहे ती रेषा प्रेझेंट टेन्स म्हणजे आताची वेळ दर्शविते, आणि ह्या रेषेच्या राईट हँडला जो आपल्याला येलो कलरचा भाग दिसतो तो भाग म्हणजे फ्युचर. आणि या फ्युचरमध्ये आपल्याला एक ब्लॅक कलरची जी रेषा दिसते ही रेषा म्हणजे लाईन ऑफ ॲक्शन आहे. ही रेषा आपल्याला क्रिया दाखवते, आणि या लाईनवर आपल्याला जी फुली दिसते ती फुली आपल्याला क्रियेची वेळ दर्शवते. म्हणजे फ्युचरमध्ये क्रिया ही पूर्ण झाली असेल, म्हणजे क्रिया आता झाली का? नाही झाली, तर ती फ्युचरमध्ये पूर्ण झाली असेल. म्हणजेच फ्युचरमध्ये एखादी क्रिया पूर्ण झाली असेल असे दर्शवण्याकरिता फ्युचर परफेक्ट टेन्स वापरतात. फॉर एक्झाम्पल, आय विल हॅव रिटन म्हणजे मी लिहिले असेल. याचा अर्थ मी आता लिहिले का? नाही. मी यापूर्वी लिहिले होते का? नाही. तर मी भविष्यात, मी आतापासून पुढच्या वेळेत म्हणजेच भविष्यात मी लिहिले असेल. फ्युचर परफेक्ट टेन्समधील वाक्यांची रचना पुढील प्रमाणे असते. सब्जेक्ट प्लस विल हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. फ्युचर परफेक्ट टेन्समधील उदाहरणे बघूया. मी लिहिले असेल. मी लिहिले असेल म्हणजे मी आता लिहिले का? नाही. मी यापूर्वी लिहिले का? नाही. पण भविष्यात मी लिहिले असेल. आय विल हॅव रिटन. मी लिहिलेले नसेल. आय विल नॉट हॅव रिटन. मी लिहिले असेल का? विल आय हॅव रिटन. मी लिहिले नसेल का? विल आय नॉट हॅव रिटन. फ्युचर परफेक्ट टेन्सच्या मराठीतील वाक्यांच्या शेवटी ले असेल, ली असेल, ल असेल असे शब्द येतात. त्याने लिहिले असेल. ही विल हॅव रिटन. त्याने लिहिले नसेल. ही विल नॉट हॅव रिटन. त्याने लिहिले असेल का? विल ही हॅव रिटन. त्याने लिहिले नसेल का? विल ही नॉट हॅव रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले असेल. स्टुडंट्स विल हॅव रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले नसेल. स्टुडंट्स विल नॉट हॅव रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले असेल का? विल स्टुडंट्स हॅव रिटन. विद्यार्थ्यांनी लिहिले नसेल का? विल स्टुडंट्स नॉट हॅव रिटन.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये वेगवेगळ्या ग्रुपवर शेअर करा आणि व्हिडिओविषयी तुमच्या कमेंट्स मला इथे टाईप करून पाठवा. आणि अद्यापही हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहतील.